Follow Goa News Hub on Instagram, Facebook, and Twitter. चवथ लागीं पावली किंवा चवथ आसा म्हणटगर फक्त गणपतींनी आनी थंय जावपी पुजा न्ही जाल्यार वेगवेगळ्यो मनोरंजनाच्यो कार्यावळी जातात. आमी पळयता की सार्वजनीक गणेशोत्सव मंडळांकडे खुबशीं नाटकां जाता आनी ते वेळार गोंयचे कलाकार सगळ्यात चड नेटान आसता, कारण तेन्नाय तांकां रिस्पॉन्सूय चड आसता. सध्या चवथीची तयारी चल्ल्या आणि त्याच बोवान आमी अशा कलाकारांक मेळटा जांणी सध्या एक नाटक प्रोड्यूस केला, पूण ते चवथी पयलीं प्रोड्यूस करून तांणी ते पयलीं स्टेजीचेर हाडटले आनी खास करून 15 ऑगस्टाक हाडटले कुडचड्यार. सो आमचे बरोबर आसा एंटायर टीम ऑफ मराठी नाटक सेन्सेबल माणसांची 2 अंकी सेन्सेबल कॅशलेस कॉमेडियन. नाटकाचें नांव आसा लाखाची गोस्ट. सो फुडें उलोवच्या पयलीं हांव इंट्रोड्यूस करून दिता. आमचे बरोबर आसा आराध्य मराठे, जी एक्ट्रेस आसा, ह्या नाटकान काम करता. मॅडम वेलकम. आणि सगळे जाण आमचे सत्तरीतले मोल्ले कॉलनीतले, सो म्हज्या घरचे लागचे ते. आणि ताका लागून दुसरे आसा बाळकृष्ण गांव, येवकार तुमकां, तुमी एक्टर आसात. आणि तेजे फुडें आसा आकाश चौकुलकर, ते एक्टर आणि सगळ्यात महत्वाचे म्हळ्यार डायरेक्टर आणि रायटर, आणि जाणी नाटक हांगा बसयलां. नाटक बसोवप म्हळ्यार व्हेरी डिफिकल्ट सगळो प्रोसेस जल्माक घातला ते सुनील मळेकर. हे मुंबयचे आसा आनी तुमी गोंयान आयल्या. तुमी मराठीन आन्सर दिल्यार जाता. आमची मराठी जाल्यार मातशी प्रॉब्लेम जातलो. ओके ओके, टू स्टार्ट वीथ तुमचे कडल्यान हें करता. आतां नाटक बसयता आसतना आमी पळयता की प्रोफेशनल नाटक बसयता आसतना आनी काल्याची रेग्युलर नाटक बसयता आसतना फरक खूब आसता. प्रेशर आयलो हें नाटक बसयता आसतना? बरोच प्रेशर आयलो, कारण हाज्या पयलीं हांवें केन्नाच कमर्शियल नाटकात अशें काम करूंक नासलें. हाज्या पयलीं जे गांवांनी जे आमचे हौशी नाट्य मंडळ आसता, त्या नाट्य मंडळा अंडर आमी कोंकणी जावं मराठी जावं अशा नाटकांनी काम केल्लें. पूण जेन्ना विष्णू सर जे आमचे निर्माते आसात, तेंच्यांनी जेन्ना कॉल केलो की अशें अशें आसा, एक नाटक आमी काडटा आनी नाटकात तूं काम दिता अशें म्हणून सांगलेलें. हांवें हयकार दिलो. आनी जेन्ना हांव येयलो, म्हणजे तेच्या आदी एक आमचे प्रवास म्हणजे असो जाल्लो की माही थिएटर्स हेच्या मार्फत एक आमचो वर्कशॉप जाल्लो. आनी त्या वर्कशॉपा अंडर आमकां जे आतां आमचे दिग्दर्शक आहा, जे सुनील मळेकर सर आहा, तेंच्यांनीच आमकां वर्कशॉपात आमकां ट्रेन केल्लेले की बेसीक गजाली कितें आसता जेन्ना कमर्शियल नाटक करतात तेन्ना बेसीक गजाली कितें आसतात. कारण आमी हौशी नाट्य मंडळा भितर काम खूब म्हणजे अशें केल्लें. सो तेतून आमकां बेसीक गजाली खबर नासल्यो की स्टेजीचो उपयोग कसो करपाचो, डायलॉग्स कशे आमी डिलिव्हर करपाचे, हें आमकां खबर नासलें. ते आमी हांगा येवन शिकले. हे आतां पयलें प्रोफेशनल माझे हे प्रोफेशनल पयलें नाटक. आणि माही थिएटर्सचे माही थिएटर्सचे पयलेच आसा. विष्णू गांव तांचें नांव घेवपा जाय. ते निर्माते आसा. निर्माते सगळ्यात महत्वाचो आसता. डायरेक्टरा फाटल्यान निर्मातो महत्वाचो आसता. आनी ते बी मोल्ले कॉलनीतले. ते मोल्ले कॉलनी. आणि तुम्ही सगळे मोल्ले कॉलनीत रावता? ना, म्हणजे सत्तरीतल्या वेगवेगळ्या वाठारांत आसा आमी. पूण तेंच्यांनी जेन्ना आमकां वर्कशॉप केलो तेन्ना आमची एक वळख आशिल्ली. तेन्ना तेतून आमची आणखी बरी वळख जाली. हांव चरावणे गांव म्हाजो वाडयतलो. ओके. आणि धबधब्या लागून मातशें धबधबे खूब येतात, तेका फेमस आसातच. ओके. तुमचे कडेन येता आसतना ना, इनफॅक्ट रादर तुमचे कडेन येता 15 तारखेक आतां हें नाटक हेजेर वतले फायनली. सो म्हणजे नाटकाची प्रॅक्टीस वेगळी आणि एक्च्युअल नाटक हे वेगळें. तुमकां दुखदूख आसा काय विश्वास आसा हांचेर की करतले? दुखदुख पण आणि विश्वास त्याच्यापेक्षा जास्त. कारण दुखदुख ही असतं, म्हणजे नवीन काहीतरी आपण प्रोडक्ट एक असतं, त्याला कसं काय होणार आहे, लोकांचा रिस्पॉन्स काय असणार आहे याची खूप भीती असते. तरी मग झोप येत नाही. माझ्याबरोबर विष्णू सर आम्ही झोपत नाही. आम्ही दोघं म्हणजे कंटिन्यू कामाच्या प्रोसेसमध्ये अजून काय बेटर होईल, म्हणजे हे बेटर आहे, अजून बेटर का होईल, कारण लोकांची अपेक्षा तरी संपत नाही. म्हणजे हे चांगलं, हा अजून चांगलं, अजून चांगलं. कारण माझ्या मतानुसार असं वाटतं की एक त्यांच्यासाठी माझ्यासाठी पण एक वेगळं चॅलेंज आहे, कारण मी इथे येऊन काम करतोय, त्या लोकांना घेऊन मी काम करतोय, माझ्यासाठी मोठं चॅलेंज आहे. त्यामुळे खूप ते थोडं मराठीत करचे पडतं. हा, मराठीत करतोय, कारण ही कोकणी बोली भाषेतली सगळी लोक आहेत. मराठीत कोकणी येता मधी मधी निवड करची पडता. येते, बरंच येतं. सगळ्यात त्यांना ऍडिशनल काही वाक्य दिलं की ऍडिशनल बोलायला सांगितलं की किती, हा पहिला प्रश्न किती मला टेन्शन येतं, आता काय सांगू.
म्हणून मला देताना जर डिफिकल्ट समजून द्यायला लागतं त्याची कॅपॅसिटी आणि ह्या सगळ्या गोष्टी विचार करून. आणि खूप चांगले आहे म्हणजे ऍक्टर चांगले आहेत सगळे आणि माणसं पण खूप चांगले आहेत. दिस इज कॉमेडी. हा एंटायरली कॉमेडी. हा नाटक कम्प्लिटली कॉमेडी. कम्प्लिटली म्हणजे तुम्ही स्टार्ट पासून आपण अनाउन्समेंट पासून एंड पर्यंत फक्त शेवटच्या 5 मिनिटांमध्ये आपल्या नाटकाचा कंटेंट करतो. पूर्ण नाटक एंटरटेनमेंट आहे. 100 काय 200 500% आम्ही लाखाची गोष्ट. आणि त्यातून तुम्ही टायटल दिला सेन्सिबल माणसांची 2 अंकी मराठी नाटक. मराठी सेन्सिबल कॉमेडी. सेन्सिबल माणसांची सेन्सिबल कॉमेडी. सेन्सिबल कॉमेडी म्हटल्या सेन्सिबल कॉमेडी म्हणजे नाटक ज्याला जाण आहे त्या कॉमेडीची, ज्याला त्या माणसानं जाण आहे, सेन्सिबल माणसं त्या जाण आहे त्याच माणसांची कॉमेडी. कारण कसं तर कॉमेडीच्या नावाखाली बरेच वेळी आपण वल्गरिटी भरपूर करतो. त्या वल्गरिटीचा कुठेही नाही. इथे फॅमिली ड्रामा आहे, अख्खा कम्प्लीट फॅमिली ड्रामा. की फॅमिली घेऊन बसतो. हा फॅमिली घेऊन बसा. 100% 500% एंटरटेनमेंट आहे. नाही दिले तर मी आता बोलतो पैसे रिटर्न. आता बोलतो एवढं चॅलेंज ऑफर आहे सर. नाही जर असलं तर पैसे ऑफर चला रिटर्न. आमचे सिरियस असा सगळे लोक ते नाही सिरियसली येतात ते. हा देतो आम्ही देतो. आता बोलतो मी आता. आता ठरलंय का पहिली ठरलं? आता मी सांगतो कारण तेवढा विश्वास आहे माझ्या नटांवर आहे, माझ्या प्रोड्युसरवर आहे सगळे आणि अख्ख्या टीमवर आहे. कारण नाटक हे तसं करायला गेलं तर टीम वर्क आहे. गोयचे कलाकाराबद्दल म्हणजे सांगा. मराठी कलाकार म्हणटकर महाराष्ट्रात खास करून मुंबई तुमकां कलाकार मेळटा ट्रेंड कलाकार. बरोबर. खंय काम केल्ले असतात. गोयचे खुबशे हौशी कलाकार असतात. हो हौशी म्हणजे सर म्हणजे पहिल्या वेळी मला इथे आलो ना तर पहिलं मला असं की आमचं नाटकाचं जे शिबिर झालं, शिबिरानंतर नाटक करायचं आमचं ठरलं. विष्णू सरांनी आमचं नाटक करायचं ठरलं. त्यानंतर मग आता कलाकार कोणतं आम्ही त्या ह्याच्यातले घ्यायचे कलाकार ठरवलं. त्यातलेच आपण वर्कशॉप शिबिर करताना आम्ही फायनल केलं होतं की त्यातून जे कलाकार चांगले म्हणजे आपण अपॉर्च्युनिटी द्यायची. कारण गोव्यात तशी कलाकारांना मी बघितलं की मीडिया किंवा ऍक्टर किंवा ह्याचा मोठा स्कोप नाहीये, करिअर म्हणून बघितलं जात नाही. मग त्या अपॉर्च्युनिटी आम्ही नाटक करायचं ठरवलं. आपण प्लॅटफॉर्म देऊ त्याच मुलांना. पण मग काही तांत्रिक गोष्टीमध्ये त्या मुलं सगळी कॅरी नाही झाली. 1-2 आले तिकडचं. मग काय करतो मग आम्ही ऑडिशन घेतलं. ऑडिशन आमचं आठवड्यावर ऑडिशन चाललं आणि ऑडिशन मधून आम्ही काही लोकांना सिलेक्ट केलं की जे वेळ देऊ शकत होते, ज्यांना आपण करण्याची पहिली गोष्ट करायची इंटरेस्टेड होते. काय येतं नव्हतं हे माझ्यावर सोडलं होतं. मी त्याच्यावर इंटरेस्ट नाही घेतलं पण वेळ देऊ शकत होते अशा लोक. पण डिफिकल्टी हे झाली की मराठी नाटक आणि ते कोकणी मराठी काही लोकांचा मराठी मीडियमचा इश्यू आहे. आता इथे सगळेजण नाही, टोटल नाटकात 10 आर्टिस्ट आहेत. 10 जणांची आपण तोप घेऊन जातो तर प्रत्येक जण प्रत्येकाला काही मराठी बोलता येत नव्हतं. मग मराठी प्रॉपर त्यांच्याकडून एक एक शब्द करून घ्यायला लागतो. मग ऍडिशनल मुवमेंट काय करायचं सर डिफिकल्ट. मग काही गोष्टी देताना पहिले विचार करून द्यायला लागतो. मग त्यांना पण ते पण कन्फ्युज होतं. म्हणजे ऍडिशनल काहीतरी करायला सांगितलं की ते ऍक्टर पण आता कसं होणार. मग म्हणजे पहिले घाबरतात, कॉन्शियस होता. हा ती थोडी भीती राहते. म्हणजे हा फरक पडला मला. आणि काम करताना बाकी नाही, बाकी इमोशन्स त्यांना कॅरी करतं कारण माणसाचे कॉमन इमोशन्स ते कळतात त्यांना. फक्त लँग्वेजचा थोडा इश्यू झाला. आणि दुसरी गोष्ट की हौशी नाटकाची आणि व्यावसायिक याच्यात जमीन आसमानाचा फरक मला थोडा जाणवला इथे. कारण असं ऍज अ ऍक्टर व्हायचं असं कोणी परफॉर्मन्स व्हायचं कोणी एवढं असं विचार केला नाही असं मला वाटतं. की बघितलं म्हणजे जे ऍक्टर होते ते त्यांनी केलेलं त्यांचे आणि सगळे केलेले ऍक्टर आहेत. ते कुठे ना कुठे छोटं मोठं काम केलेलं आहे. मग त्यामुळे तो थोडा डिफरंट आला. त्यांना ते बेसिक पुन्हा सगळं फुसावं लागलं मला कम्प्लीट आणि पुन्हा नवीन तयार आता पॉलिश. आता व्यावसायिक दृष्टिकोन तुम्हाला दिसेल त्यांच्याकडे म्हणून तुम्ही ऑफर दिलाय सगळी. हा म्हणून ऑफर दिली. मॅडम तुम्ही मराठी तुम्ही घराकडे मराठी उलयता तुमका त्रास जावना आसतले? झालं म्हटल्यार हांव पयलींचे नायक. सो माझं बालपण आसा तें कोंकणी न्हू. सात हांव मराठी जाला तेन्ना मराठी हांव तेन्ना शिकलेलें. सो आतां ती म्हाका युजफूल पडली. परत हांव मराठी मिडियम शिकयता स्कुलान टीचर. मराठी टीचर तुमकां मराठी टीचरूय आसा? सर मेन म्हणजे काय माहितीये का या पुऱ्या नाटकात 4 ते 5 टीचर आहेत आणि सगळ्यांचा जॉब ऍडजस्ट करून मला हे सगळं करायला लागतं. टीचरांना ऐकूपाची सवय ना प्रॉब्लेम मला खूप भीती वाटते त्यांना बोललं तर राग येईल आणि 40 मिनिटं उलोवपाची सवय असता. ओके सॉरी. सो तेका लागून आणि आमची हांव ब्राह्मण फॅमिलीन रावता मॅरीड जावन तेन्ना आमची बोली भाशा कशी आसता कोंकणी मराठी मिक्स आसता भितर. सो प्युअर मराठी म्हटल्यार प्रॉब्लेम जाता. म्हाका सुद्दां जावंक ना अशें म्हणना हांव. म्हाका मातसो जाला पूण तितक्या प्रमाणात खूप मोठ्या प्रमाणात कॉमेडी करपाची तितून आनी कॉमेडी म्हणजे ते एक्सप्रेशन्स येवपाक शिवाजीचो रोल जाल्यार ओके आसा. एक्झॅक्टली. सो ते हांवें तशें केल्लें. पयलीं हांवें पौराणीक नाटकां केल्लीं हौशी महिला मंडळ. सो आतां हे कमर्शियल म्हणजे ते तशें प्रॉपर जावपाक जाय आनी कॉमेडी वरसून म्हटल्यार ते हावभाव येवपाक जाय. परत ते तशा तरेन उलोवपाक जाय. कोण कितें उलयला जाल्यार तेजेर रिएक्ट जावपाक जाय.
थंयसर कोणी ऍडिशन बी problem. घेतले आणि प्रॉब्लेम वयल्यान तेच तेकाच लागून म्हणजे तू घेतलो काय ना हांव उलोव काय ना So तो एक प्रॉब्लेम. पूण सरान इतक्या बऱ्या तरेन शिकयला आणि बऱ्या तरेन अशें म्हटलें मारला डायरेक्ट फटके दिले. शिकताना खावपाचेच पडटा खरं कॉमन. खरं एक गोष्ट सांगायची होती की म्हणजे आम्हाला गोवेकरांना एक स्क्रिप्टवर काम करायची सवय होती. पण इथं सरांबरोबर काम करत असताना जर आम्हाला एक गोष्ट लक्षात आली म्हणजे स्क्रिप्टवर न जाता त्या कंटेंटवर जाऊन तिथं जाऊन काय परफॉर्मन्स करायचं हे सराकडून आम्ही शिकलो. काय प्रॉब्लेम झालो मराठीचो ना तितलोसो असो ना कारण हांव स्टार्टिंग शिकलेलो ते माझी मराठी मिडियम फर्स्ट लँग्वेज आसलेली आणि त्याच्या उपरांत हांवें म्हाका दिसता चडशी अशी हौशी नाटकां केली ती सुद्धा मराठीत आसलेली. चड अशी कोंकणी नाटकां करून आसलेली. सो मराठीचो मातसो आसलो. कॉमेडी केली ना नाटकां हो माझो सगळ्यात मोठो इश्यू जाल्लो हांगासर की हांवें हेच्यान पयलीं केन्ना कॉमेडी नाटक जरी आसलें तरी म्हाका कॉमेडी रोल असो हांचे नासलो. भितर सगळ्यांनी कोणीच कॉमेडी करून नासता. हौशी नाटकां चडशी कॉमेडी नसता. आणि जर कॉमेडीचं फक्त एक नाही, कॉमेडी स्क्रिप्टेड असतं तर ठीक आहे. बॉडी लँग्वेजली आहे, सिच्युएशन म्युझिकली आहे असं त्याच्यामुळे ना खूप थोडं डिफिकल्ट झालं. फिजिकली सगळ्यांना खूप जास्त त्रास झाला. पण आता झाले आता पण एंड ऑफ एव्हरीथिंग आता झालं म्हणतात. आता जम्बो पॅक आहे, ज्यात डान्स आहे, मजा आहे, मस्ती, इमोशन्स आहे, राडा आहे, सस्पेन्स सगळं आहे. सस्पेन्स आहे. कम्प्लीट आहे, जम्बो पॅक आहे. आकाश इज रेडी. येस आकाश खूप चांगलं काम करतो, खूप चांगलं. कॅशलेस कॉमेडी म्हणून तुमच्याकडे कॅशलेस कॉमेडी म्हटल्या कॅशलेस म्हणजे सर ओके स्टोरी सांगली पडटा. नाही कॅशलेस कॉमेडी याचा अर्थ की ज्याला तुम्हाला असं हसायला पैसे लागत नाहीयेत. तशी अशी कॉमेडी आहे, पैशाने कॉमेडी केली जात नाही असं अशा अर्थी येते कॅशलेस. ओके सध्या कॅशलेस म्हणजे एटीएम ओके. सो फक्त एक तिकीट काढून यायचं आणि बघायचे इतकंच. इतलेच काम जस्ट बसा आणि एन्जॉय करा. अच्छा कितले प्रयोग करपाचे अशें दिसता तुमकां ह्या नाटकाचे? असो एक आंकडो ना पण आमकां जाता तितले आमकां शो करपाची इच्छा आसा आणि आमकां दिसता आमकां ते शो मेळटले. कारण हे नाटक आमी जेन्ना पळयता हे नाटका कडेन तेन्ना हे नाटक अशा तरेन भरलेलें आमी आमकां जे कोण पळोवपी आसात जे म्युझिशियन आहात ते म्हणटा की आमी एका एका क्षणाक हसता हांगासर. प्रत्येक नाटक जेन्ना फुडें वयता ते हसत असता. हेजोच अर्थ आमकां रेस्पॉन्स बरो मेळटलो आणि आमकां त्या रेस्पॉन्साक लागून शो मेळटले. हा मला म्हणजे मला इकडचा एक्सपिरियन्स नाही, पण टेक्निकल लोक जी इकडचीच आहे म्हणजे जेव्हा ती येऊन बसतात ना बोलत की आजपर्यंत गोव्यामध्ये असं नाटक नाही झालं. आज म्हणजे म्हणजे टेक्निकल लोक किंवा जी टीम असते ती पहिली आपला प्रेक्षक असतो, त्यामुळे ती लोक खूप एन्जॉय करतात. त्यामुळे तो कॉन्फिडन्स आहे. म्हणजे आमचं जेव्हा विष्णू सरांचं किंवा माई थिएटर कडून मला बोलवलं ते आमचं पहिलंच कॅल्क्युलेशन होतं की कमसे कम या नाटकाचे 150 प्रयोग कमसे कम करायचे. कमीत कमी 150 प्रयोग करायचे. तुम्ही मॅडम टाइम कसो दिलो? एका वटेन शिकयता तुम्ही स्कुलान शिकयता? खूप त्रास झालो. खंय शिकयता हांव तुम्ही? जीपीएस वेळूस वाळपय वेळसार शिकयता. सत्तरीन. सो हांव स्कुलान पावताना अडीचांक घरा कडेन. मागीर म्हाजो ल्हान बाबू आसा 2.5 वर्सांचो. सो तेचे कडेन टाइम दिवपाक म्हाका पावनासले तरी पूण कशें मॅनेज करून आवड आसा. मिस्टराक विचारलें तेणेन म्हटलें चल फुडें सर अशें म्हणून जालें. पूण विष्णू सरांनी मेळेकर सरांनी खूप सांबाळून घेतले म्हणून हे तालीम खंय केली? तालीम ना होंडा हायर सेकंडरी. होंडा हायर सेकंडरी. होंडा केला सारखे जावपाक. तुम्ही रावपी. सो म्हाका तितके प्रवास ना येना न्हू. टाइम म्हणजे 5 मिनिटांनी पावता. तेका लागून चड पूण जालो प्रॉब्लेम जातात न्हू फॅमिली म्हणटकूच तेंका वेळ दिवपाक जाय. आणि हांव भायर वचूंक नासलें सो म्हाज्या मिस्टराक कशें हांव तेंकाच लागून अवेलेबल आसतालें. सो तेंका मातशी संवय जाल्ली म्हाजी. तेन्ना मातसो तेका लागून गांवच्या गांवांत तालीम म्हणटकीर लागींच पडलें. लागीं पडटा. टेन्शन ना. स्ट्रेस आसा आकाश? स्ट्रेस असो ना म्हणल्यार आता नॉर्मली फर्स्ट शो आपलो आसतलो हांवें चिंतून मातशें तरी दिसता की न्हीद बी उडल्या दोळे बी अशें जावपाक. फर्स्ट शो म्हणल्यार कितें तरी करपाक जाय अशें आसा मनान अजूनय. बट आता मेरेन जे आमचे आता रिहर्सल्स चालू आसा, पॉलिशिंग चालू आहा तेच्या मनान खूब बरें दिसता की आमी आसा रेडी आसा की बाबा 15 तारखेक आमी शो करतले तेन्ना फूल एनर्जी दिवन करूंक शकता करतले 100%. निर्मात्याक कंप्लेन दिवपाक चान्स दिवचे ना आणि डिरेक्टरा कडेन रायटरा. तुम्ही बरयले पळय आम कमिंग बॅक टू अगेन की हे जेन्ना नाटक बरयलें तुमी तकले नाशिल्ले तुमी की बाबा आपूण ह्या लोकांक असले तरेच्या लोकांक घेवन हे करतलो ते बी गोंयान आपूण करतलो म्हणून?
म्हणजे गोष्ट माझ्या डोक्यात पहिली होती, म्हणजे हे नाटक करायचं, पण कुठे इथे करेन माहित नाही. पण जेव्हा विष्णू सरांशी माझं बोलणं झालं त्यानंतर ठरलं की चला हे नाटक करूया. मी त्यांना एक 2-4 गोष्टी ऐकवल्या, म्हटलं हे नाटक करूया जे चांगलं पडेल सगळ्यांना. मग तशा पद्धतीने मग आम्ही पात्र ती तशीच शोधली त्या पद्धतीत बऱ्यापैकी, म्हणून त्याचं ऑडिशन घेतलं आम्ही. 7 आठवडाभर ऑडिशन झालं सगळ्यात. तुमचे फिलिंग कशे आशिल्ले जेन्ना तुमकां रियलायज जालें आपण आता फर्स्ट टाइम प्रोफेशनल नाटकांत काम करता, ते बी मराठीन, ते बी रायटर डिरेक्टर मुंबयचो, आणि हाजे म्हणजे मातसो त्राण येता ना मराठीचो म्हाका त्राण येवंक ना, कारण हांव मराठी शिक्षकच आसलो. कारण तुम्ही मराठी शिक्षक? मराठी शिक्षक आदी हायर सेकंडरी शिकयतालो. खंय शिकयताले तुमी? हांव गव्हर्नमेंट हायर सेकंडरी वाळपय शिकयतालो आणि सांखळे कॉलेजीतय कांय टाइम शिकयलो. आणि त्याच्या उपरांत गांवांनी हौशी नाटकां ती हांवें मराठीतच केली. एकच 1-2 कोंकणी केला. आणि स्पर्धेक सरांनी म्हणजे आमचे निर्माते आसा त्यांच्या वांगडा हांवें स्पर्धेक एक नाटक केले. पण आता प्रेशर आयलो ना प्रेशर आयलो, कारण एक कमर्शियल नाटक आहा, जेणे करून लोकांचो रेस्पॉन्स मेळोंक जाय, शो मेळोंक जाय. नाटक हे खंयच सकयल वचोंक जायना. ताका लागून तो प्रेशर थोडो आसाच, की आमकां आपले 100% 200% दिवंकच जाय, हो प्रेशर आसा आनी कांय ना. अशें जाता की एक आपण प्रयोग करता आणि उमेदीर करता तेन्ना फर्स्ट प्रयोग, सेकंड प्रयोगाक आपल्याक खबर आसा हे जोक जातले, सो इंटरेस्ट कमी बी जाता सेकंड प्रयोग म्हणसर. कारण परत परत कॉमेडी करप आणि परत परत तीच गजाल सांगप आणि परत परत लोकांक परत तेच गजाल करून तशेंच हांसोवप मातसो स्ट्रेसफुल. हांव तांचे कडेन कित्याक विचारना, कारण एक्टरांक पयलीं विचारया. ऍक्च्युली कितें आसा, जेन्ना आमी करता न्हू तेन्ना आमी पयलीं कच्ची आसता. मार्गदर्शन जाता तेन्ना मागीर आमी इम्प्रूव करता. सो पयलीं आमी कितें करतालीं आनी आतां कितें करता पळय खूब फरक आसा. पयलींचो न्हू आमचे तितलें एक्सप्रेशन येनासलें, सो आमी तेचेर वर्क केलें न्हू इतल्या दिसांनी, सो ते बेजारून माझे म्हणणें अशें की आज एक प्रयोग केलो हांसयले कुडचडकारान, तुमी आसली, परत दुसरो प्रयोग जर थंय सावड्ड्या आसा धरया किंवा फोंड्या, परत तोच कॉमेडी फ्लेवर हाडप म्हणजे मातसो डिफिकल्ट ना. तशें जावपाना, कित्याक प्रेक्षक वेगळे वेगळे आसता न्हू. तांकां आमी रिस्पॉन्स पळोवन चड येता. हय, तांकां आमी हांसयली कुडचडकारां, जाल्यार आतां आमी त्या दुसरे खंय परफॉर्म करता तांकांय हांसोवपाक जाय. सो ही एक गोंयान हांसोवपा भायर सरले आसा. पोस्ट कोविड आमी पळयलें एक आर्टिस्ट म्हणून खुबशे ह्या इमर्गळ आयली की लोकांक दिसलें की ना आतां नाटकां जावची ना, आतां प्रेक्षक येवचे ना, लोक भितले. त्या फेजीन तुमी कितें करताले? आय नो यू आर अ टीचर आणि तुमकां जबाबदारी आशिल्ली ऑनलायन एज्युकेशन, बट एज अ आर्टिस्ट तुमकां दिसलें की बाबा दिस इज द एंड नाव? आमी खुबशे पळयताले की टीव्ही एक्टर्स आहा तेंचेरय तीच येयलेली की तेंचे ऑनलायन तेंच्यांनी खुबशे कितें शॉर्ट मुवीज आनी अशें काडले. पूण आमच्या कडेन त्या टायमार काम नासलें, काम हरशीं येवं शकतलें, पण कोविडाक लागून आमी सामके स्टॉप जाल्ले. पूण त्या टायमार आमी तेजेर काम करपाचें मातशें सुरू केल्लें आणि तशाच प्रकारे तेतूंतल्यान एक वर्कशॉप जालो. हे नाटक कोविड टायमार सुरू जाल्लें ना, हे नाटक कोविड टायमार जावंक ना. तो कोविड जावनच निकतेच आमचो वर्कशॉप जालो आणि तेतूंतल्यान आमकां प्रेक्षकांची एक जेन्ना रवींद्र भवन सांखळे हांगा तो शो लायलो तेन्ना आमकां कळ्ळें की आतां प्रेक्षक येवंक लागले नाटका कडेन. हो शो एक जालो नाही ते वेगळं नाटक, ते वेगळं नाटक केलं. सो पूण एज अन आर्टिस्ट म्हणटा तुम्ही जेन्ना शो लायलो तेन्ना तुमकां रिस्पॉन्स म्हणजे प्रेक्षकांकय हाजे पयलीं खंयची नाटकांनी पार्टिसिपेट केल्या तुमी? हांवें म्हणजे हौशी नाटकांनी केल्लेले आसा. 1-2 नांवां सांगा. सर राहू केतू एक स्पर्धेक केल्लें नाटक, बायाच्या मावशेचो घो, परत दीप जळे वादळात, त्याच बरोबर एक हांवें गांधीचेर बेस एक हांवें एकांकिका केल्लेली. गांधीचेर बेस? हय, गांधीचे 3 बंदर म्हणजे हांव गोवा युनिव्हर्सिटीत आसतना ती केल्लेली, म्हणजे ती स्पर्धेकच केल्लेली थंयसर. अशें केला. काय आकाश? हांवें ऐतिहासीक नाटकां केल्यात म्हणल्यार हौशीच. तुका हायट बी बरी आसा, सो तुका ऐतिहासीक नाटकां विलनाचो रोल मेळटलो. चडशे जाण सर म्हाका केन्नाय आपयले आनी केन्नाय कितें कोणी दिलें जाल्यार विलनाचोच आसता. हायटातले प्रॉब्लेम तो जाता. खरोच म्हणटा की आमच्या प्रोड्युसराक थँक्यू, सराक थँक्यू की पयल्या फावट म्हाका दिसता असल्या नाटकान तेंच्यांनी सिलेक्ट केलो कर म्हणून, कॉमेडी रोल कसो म्हणून तेंच्यांनी खंयच्या नदरेन पयलो आय डोंट नो, बट अजून मेरेन म्हाका जो कोण असो रोल्स बीन सांगतालो ते सगळे विलन्सांचे. आमच्या गावापासून ते मागीर सायडीच्या गावांनी सुद्धा केन्ना कोणी आपयले जाल्यार विलन्साचेच रोल. आता बरे दिसपी विलनाचो ट्रेंड आसा, ताका लागून हे आसतलें ना. सद्या विलनचूय मातसो बरे दिसपी दिसपा जाय, पयलीं भशेन कोता येना आतां, म्हणून ताका आतां तुमी हिरोचो रोल दिला. म्हणजे तो तसं मध्यवर्ती कॅरेक्टर करतोय, पण बाकी सगळे 10च्या 10 आर्टिस्ट पूर्ण नाटकात
असं कुठं नाही की पहिले 5-10 मिनिटं सोडली ना, फॅमिली इंट्रोडक्शन सोडला तर पूर्ण नाटकात सगळं हा. आहे. पूर्ण नाटक, पूर्ण राडा आहे, तामझाम आहे. असं कुठेच नाही की कोण मिस झालंय कुठे. म्हणजे इन आउट आहे सगळं. असं नाही की फुल आहे, इन आउट आहे. पण पुऱ्या नाटकात 10चे 10 आर्टिस्ट पूर्ण आहेत. नाटक करता असताना हा. फॉर एनी डिरेक्टर एक प्रेक्षकांची मानसिकता अभ्यासता तुम्ही. बरोबर. म्हणजे आता जो कॉमेडी मुंबई चलता ती कॉमेडी कडे हांगा चलपाना. हा, खरंय. आय होप यू खरंय, अंडरस्टँड खरंय. कोपिंग. सो ही मानसिकता तपासली तुम्ही की गोयच्या लोकांक कसले तरेची कॉमेडी भावता. हो, म्हणजे जेव्हा ते शिबिराचं जेव्हा नाटक केलं ना, तर म्हणजे मी त्या बेसिसला केलं. मुंबई आणि ऍक्च्युली मी कसं कोकणातलं, सिंधुदुर्गातला आहे, कुडाळमधला. म्हणून मळेकर. हा, माझं घर तरी, त्यामुळे मला इकडचं डिफरंट मला माहितीये, थोडंसं एक लोकांची आवड वगैरे माहितीये. पण त्याच्यामुळे कसं झालं, पहिलं जेव्हा मी नाटक केलं एकापेक्षा, तो माझं ते नाटक लिहिलं होतं, त्यात मला रिस्पॉन्स लोकांचा कळला इकडे काय झालं. ओके. हा, खरं म्हणजे ती गोव्याची लोक खूप सुज्ञ आहेत, त्यांना कळतं, विनोद कळतो. म्हणजे मुंबईतली लोक विनोद कळला ना तरी अशी बघून असंच हसतात ना, इकडे मोकळपणे हसतात. सिरियसली खरंय. कंजूस असतो. हा, म्हणजे ते बघतात, हा ओके, म्हणजे काय बाजूचा हसला तर आपण हसतात, असं असतं मोकळेपणा. पण इकडे तसं नाही, रिस्पॉन्स देतात, खूप चांगला आहे तो रिस्पॉन्स. मला कळला, मग मला कळलं की काय होऊ शकतो. म्हणजे आम्ही नाटक बसवताना मेन म्हणजे पहिलं काम करताना ऍक्टर तिथे पहिलं हसायचे, मग कळतं हा पण ऍक्टर म्हणजे हा पहिला प्रेक्षक असतो, तो बाहेर बघतो बाहेरून आपलं स्वतःला. टेक्निशियन काय ऍक्टर पण त्याला ऍडिशन काय दिलं की ते पहिले हसतात, मग करायला लागतात, मग कळतं हा थोडा अंदाज घेत क्लिक जातो. नाटक बघताना पुरं बघतो ते वाटतं ना आता हे बोर होतं, ते कापलं पण नाटक. म्हणजे आर्टिस्टच्या किंवा स्क्रिप्टच्या प्रेमापुटी आपण काही ठेवलं नाही, ते कापलं पण. किती वराचे नाटक. 2 तास. 2 तासाचे. हो, 2 तास. एक अंकी. 2 अंकी नाटक. 2 अंकी पड्डा पडटा. हो, पडतो. ओके. 2 तास. 1 तासान पड्डा पडटा. 1 तास पडतो. हे कित्याक पॉपकॉर्न बी लोकांक खावपाक खातीर. लोक 2 तास, कारण पेशन्स नाही लोकांकडे, बाहेर रिलॅक्स वगैरे. कारण आता ते नाटकं पण तशीच चालतात ना, 2 तास. पहिले 3 तास चालायचे, आता 2 तास जास्त होतं खूप. एवढेच लोकांकडे पेशन्स राहिले तसं. अच्छा. आम्ही पळयता तुमचे जे हे सगळे ऍक्टर्स आसात, आर्टिस्ट, कोणूच फुल टाइम प्रोफेशन म्हणून पळयना. हा, ओके. खरं. सो तो एक प्रॉब्लेम लास्ट की एक प्रॉब्लेम असता की बाबा हे म्हाका आता हेच नाटक करपाचें आसा, हातून आपण प्रूव्ह केलं की जालें, मागीर आपल्या घराकडे भुरगे तातून आपण आणि आपले स्टुडंट्स आणि हे तो प्रॉब्लेम येता. ना अजूनपर्यंत तरी माझ्या मनात तशें ना. म्हणजे म्हाका आनीकूय माझी प्रगती करपाक जाय, आनीकूय खूप शिकून घेवपाक जाय ह्या फिल्डात, कित्याक आवड आसा म्हणून. ओके. प्रोफेशन आसात, प्रोफेशनाक धरून हें करप म्हटल्यार म्हाका एक व्हडली गोश्ट दिसता, परत एक संवसार तोय सांबाळचो पडटा. सो म्हाज्या तरी मते म्हाका अशें जाणून येयला की ह्या नाटकान काम करून खूप कितें शिकलें. सो आनीकूय म्हाका परफॉर्मन्स करून आनीक खूप शिकपाची म्हाजी आवड आसा पर्सनली. शिकयता आसतना जोक बी करून आनी भुरग्यांक. शिकयतना आसतना तशेंच जाता म्हाका, नाटक प्लस हे आनी त्या हितूर घळोन गेल्ल्या कारणान आमी तशेंच उलोवपाक लागले आतां स्टुडंटा कडेन बी, आनी थंयूय जोक्स बीन जाता. भुरग्यांक आवडटले तुम्ही म्हणटा टीचर बरी आनी हांव एक्चुअली स्कुलान फ्री हांव तांकां सांगता, ती म्हणटात पयलींची भुरगीं मम्मीची याद येता, म्हाका मम्मी म्हण मरे, मागीर ती भुरगीं हांसतात. सो ती तशी भुरगीं करून म्हाजी आतां सगळीं जाणां स्कुलाक येतात, नाल्यार एकटो रडटालो, म्हाका म्हण मरे मम्मी, हा मम्मी. सो तो एक जोक अशें करून. हय. सो आतां शिकयतना हेल्प जालें नाटक. जालें खूप. हावभाव शिबिराचो हेल्प जालो. शिबिरात तुम्ही नाशिल्ले, तुम्ही ऑडिशनाक आशिल्ले. ओके. पण नंतर शिबीर करू ना तुम्ही नाटकाचं. नंतर शिबिर नाही, ऍक्च्युली आता आम्ही नाटक हे बसवलं तर 20 दिवसाचं नाटक आहे. 20 दिवसात नाटक. 20 दिवसात नाटक. 20 दिवसात नाटक. त्यात 20 दिवसात सगळ्यांचा जॉब संध्याकाळी आमचे 4-5 नंतर रिहर्सल सुरू होते 10. म्हणजे मला खूप सांभाळायला लागतं की येणार, परत संध्याकाळी अर्धा एक दिवस लेट झाला की अरे असं फोन यांचं घरून, मग ते थोडं सगळं ह्या सांभाळून गोष्टी करायला. यू शुड ऍप्रिशिएट गोंयचे कलाकार 20 दिसा भितर नाटक बसवपाक शकता. तेच मोठं चॅलेंज होतं, म्हणून ते थोडासा सगळ्यांना वेगळं असल्यामुळे त्रास झालाय, माझ्यामुळे खूप त्रास झालाय. रंगीत तालीम मी झाली काय अजून नाही, रंगीत तालीम आजपासून आजपासून. ओके. म्हणजे एक मी सगळ्यात पहिलं म्हणजे माही थिएटरचं आणि विष्णू सरांचं मी खूप आभार मानतो, कारण इथे मी त्यांना बोललो मला जे हवं ते त्यांनी दिलं. मी बोललो मला आर्टिस्ट आज पाहिजे, मला उद्या टेक्निकल पाहिजे. म्हणजे इथे ते बॅकग्राऊंड नाहीये सर, जसं मुंबईत आहे. इथे बॅकग्राऊंड आहे की मला सेट, तर आज उद्या 2 दिवस सेट द्या. सेट मागायला गेलं तर अक्का म्हणून नाही म्हटलं तर नाटकाचा त्याचा खर्च कॅरी करायला लागतो. तर मला आज सेट द्या, माझा उद्या मला आर्टिस्ट पाहिजे, उद्या डान्सर पाहिजे, मला माहित नाही. तुम्ही सेट लायतले हांगा पोंडा हायस्कुलान सेट आज लायत, आज उद्या 2 दिवस सेट लाईट सगळं आहे. ओके. मग त्याची प्रॉपर परत हे करून सुद्धा आपण ज्या पहिल्या शोच्या दिवशी सकाळी
2 वाजल्यापासून 4-6 पर्यंत रिहर्सल आहे आणि 7 वाजता प्रयोग आहे टेक्निकल. म्हणजे ऍक्टर कडून टेक्निकल लोकांकडून कोणतीही चूक जाऊ नये, कोणतीही गोष्ट मिस होऊ नये, चूक म्हणजे मिस होऊ नये म्हणून खूप काळजी घेतली. पण त्याबद्दल माझ्या शब्दाला विष्णू सरांनी किंवा माहिती तर खूप इम्पॉर्टंट दिलं. हे मला खूप त्यांचे खूप आभार मानावे लागेल. निर्माता महत्वाचं असतं, खूप महत्वाचं असतं. फ्रीडम दिवपास. हा फ्रीडम दिलं. त्याच्यानंतर आपल्या व्हिज्युअल असतात, डिरेक्टरचे व्हिज्युअल असतात, पण ते कॅरी केव्हा होतात जर त्याला प्रॉपर खर्च करणं, त्याला डिसिजन देणं, त्याला फ्रीडम देणं, ह्या सगळ्या गोष्टी माझे त्यांना व्हिज्युअल कळले, त्यांनी तो विश्वास टाकला माझ्यावर. ते म्हणजे त्यांनी क्रिएटिव्ह गोष्टी ते कधीच इंटरफेअर करत. आर यू ऑल्सो फिलिंग इमोशनल? मासे तुम्ही घराचे लागी पावले, मासे मालवणी आणि कोकणी लागी लागी. हा सर खूप आहे. कारण मी त्या दिवशी मी मध्ये गोव्यात जाऊन 2-3 दिवस शूटिंग करून आलो, परवाच आलो परत. मध्ये मी नसताना पण काम होतं. मला असं खूप भरून आलं होतं की मागचं हे करून एक 15 दिवस. कारण मी जिथे जातो ना, मी त्यांना पण सांगतो की नाटक आपण ते घर आहे, फॅमिली, ते कुठेतरी मिस नाही. तर मिस करत होतो. कारण परवा 15च्या शोला मिस होता नाहीये. मी उद्या परवा चाललोय. मग ते खूप मिस करतो. त्यामुळे मला असं भीती वाटते, टेन्शन येतं. पुन्हा सगळ्यांवर प्रेम आहे तेवढं, पण बोलतो पण ते आहे थोडं खूप आपलंच वाटतं. काय व्हेरी स्ट्रिक्ट डिरेक्टर. तांका विचारता तापयता बी खूप स्ट्रिक्ट असा पण खूप प्रेमळ. म्हणजे त्यांची तळमळ कळटा मनातली की या भुरग्यान करपाक जाय तशें म्हणून आपण उलयता अशें म्हणून ती तळमळ कळटा त्यांच्या चेहऱ्यावरसून. म्हणून आमकां न्हू उलयतना राग येना. एक एकदां फील जाता मनानसून की आपणाक उलयले अशें म्हणून. अशें बी जालें ना करचें नाटक आता मी चट आपलं झाले सगळ्यांचे झाले. कोणीच अशें मला निर्मात्याला फोन येतो. नाटक नका नाही, माझं असं नाही. मिळाला नाही. कारण याच्याकडे एक्सपिरियन्स सगळ्यांपेक्षा थोडा जास्त असल्यामुळे ना मला ह्याच्यावर जास्त त्रास नाही. म्हणजे मला काय होणार असं कर, हा पहिल्याही नाही का, दुसरं नाही पण तिसरंही करतो. 100% 19-20 कडे जातो असं होतं. पण ते मिळतं, ते मला बरं पडलं. त्याच्यामुळे मला त्याच्यावर जास्त, पण बाकीच्यांवर जास्त मेहनत घ्यायला. ओके, सो देव बरें करूं. आमी आनी काय उलयना कित्याक स्टोरी रिवील जाली जाल्यार मॅडम बिफोर वी वाइंड अप, लास्ट वर्ड फ्रॉम यू. एक म्हणजे प्रेक्षकांनी कितें अपेक्षा करपाची ह्या नाटकांतल्यान? जशें सरांनी सांगला तशें कॉमेडी, सस्पेन्स, डान्स, एव्हरीथिंग फॅमिली. आणि तुम्ही फॅमिली घेऊन पळोवंक शकता नाटक. सो ते नाटक फॅमिली घेऊन तुम्ही पळोवचे. खूप ह्या नाटकांसून तुम्ही हासचे आणि एक बरोसो मेसेज घेऊन तुम्ही घरा वयचे. अशें एक पॉवर पॅक. हे जसं हे नाटक म्हणजे एक कॉम्बो पॅकच आसा. जशें आराध्यान सांगले की सगळे कॉमेडी, डान्स सगळें कितें आहा, सस्पेन्सय आसा म्हटलात. आणि ह्या नाटकांतल्यान खळखळून हसात सगळे प्रेक्षक. तुम्ही खळखळून हसात सगळे जाण. मुद्दाम तिकीट काढून येयात. हांव म्हणटा तिकीट काढून येयात. कारण अशें नाटक ओपन शो येतले आनी आमी पळयतले अशें तुमी रावा नाकात. मुद्दाम तुम्ही रवींद्र भवन कुडचडे तशेंच सांखळे 20 तारखेक रवींद्र भवनात येयात, तिकीट काढात आणि खळखळून हसात आणि मन मोकळेपणान तुम्ही घरी जाऊ शकतात. मन प्रसन्न करून जाऊ शकतात. उमेदीन जावपाचे. आकाश तसेच ह्या नाटकात नावाचे टायटल त्यांच्यानी दिलेलं लाखाची गोष्ट. तसेच हे लाखाचे नाटक हा. लाख म्हणल्यावर आम्ही त्याचो डिफरंट त्यांचे मिनिंग्स आहा. पैशांच्या बाबतीत जावं, मनान जावं, माणसाच्या बाबतीत जावं. तशी एक लाखाची गोष्ट आहा. तुम्ही ती लाखाची गोष्ट पळोवपाची. ह्या भितर लाखाच्यो गोष्टी सांगलेल्यो डिफरंट गजाली. ह्यो सगळ्यो गजाली लास्टाक जावन खंय तरी एकी कडेन मेळटा आणि मनशाक एक बरो मेसेज की आतांच्या जगान लोक कितें करता आहा आणि खंय पयशां फाटल्यान नाचून कितें जाता मनशाचें, हे सगळे लास्टाक एक बरो मेसेज दिलेला. सो टोटल नाटक लोकांनी पळोवपाचें. आपले मन मुरादपणे हसपाचे. जसो लोक ऑडियन्स हसतालो तितलो आमकां आनी उमेद मेळटली की बाबा आनी तांकां कितें करून दाखोवपाक जाय. सो सगळ्यांनी हे कुडचडे नाटक पळयात, तुमचो रिस्पॉन्स आमकां कळयात आणि आमी चिंतता की हे जर आमकां बरे भाशेन रिस्पॉन्स बीन मेळटा, सगळें सारकें जाता जाल्यार आमी परत एकदां येतले, परत तुमकां खळखळून हसोवपाक आमी रेडी आसतले आणि आमचे शोज लायतले. मी पुन्हा परत येईन ते तुमच्या मराठी. ओके, सो तर नाटकाचं लाखाची गोष्ट हे टायटल आहे. त्या लाखाची गोष्ट म्हणजे त्या लाखाची पैशाची गोष्ट, त्या लाख मोलाच्या माणसांची गोष्ट, त्या लाखांच्या सगळ्या लाख माणसांची गोष्ट. ही एक माणसाची गोष्ट आहे. प्रत्येक माणूस हे फील करून जाईल जाताना. माहित नाही सर, आपण समाजाला बदलू शकतो नाही की माहित नाही, पण एक त्याला जाणीव करून देऊ शकतो या माणसाच्या. प्रत्येक माणसाच्या मनात ते फील कुठेतरी येईल.
खंय बीच बीच आणि नक्की तो आपल्या फॅमिलीला सगळ्यांना मिस करेल असं मला वाटतं हे नाटक आहे. तर पहिली सगळ्यात गोष्ट सर, आम्ही हे नाटक करताना तुम्ही पहिलं गोवा न्यूजचे तुमचे खूप आभार. तुम्ही आम्हाला पहिलं तुमच्याकडे प्रमोशन साठी आलो आणि तुम्ही आम्हाला ही संधी दिली. गोवन्स फर्स्ट हे आमची थीम आसा आणि ताका लागून मी सपोर्ट करता. सो लाखाची गोष्ट आणि सगळ्यांनी वयचे पैसा वसूल हासत वचचे, कारण सध्या इतलो स्ट्रेस चल्ला, तणाव चल्ला की समज 1-2 वरां तुमकां जर हांसपा मेळटा जाल्यार डोंट लीव दॅट ऑपॉर्च्युनिटी. आणि रिव्ह्यूजूय घालचे उपरांत, नाटक पयल्या उपरांत, की बाबा कशें नाटक आशिल्लें, तांकां फीडबॅकूय दिवचे, ओपन फॉर फीडबॅक, रायट. मागीर नाटक जालें की स्टेजी फाटल्यान येऊन भेटू शकतो काय? कांयच नाल्यार डिरेक्टराक तुम्ही मेळा थंय आणि ताका फीडबॅक दिवचे. तुम्ही पळयतात गोवा न्यूज हब, युअर फेवरेट वेबसायट www.goaNewsHub.com. चॅनल पार्टनर्स RDX गोवा, प्रोडक्शन पार्टनर्स प्रसाद देशपांडे मेंटोर, goabalance.com. आणि जर तुम्ही आता हे सगळे पळयता आसतना विसरले जाल्यार आमकां फॉलो करा आणि आमकां सबस्क्राईब करा युट्यूबाचेर आणि ट्विटराचेर, आणि पळयत रावत आमकां, कारण अपडेट, when it comes to update, we leave no stone unturned to make sure that you get the fresh news. Keep watching.